नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. मळेवाड कोंडूर येथील शेतकऱ्यांवर बिबट्याचा हल्ला. वीज वितरणच्या कारभारामुळे शेतकऱ्याला जीव गमवायची वेळ. आणि नादवडे विठ्ठल रखुमाई मंदिरासाठी भरघोस निधी देणार पालकमंत्री नितेश राणेंचं आश्वासन. आता पाहूया सविस्तर बातम्या. उद्धव ठाकरे फतव्यांच्या मतांवर अवलंबून असा जोरदार हल्ला शिवसेना प्रवक्ते दीपक केसरकर यांनी केलाय. उद्धव ठाकरेंना राज ठाकरे हिंदुत्व शिकवतील, मात्र राज ठाकरेंवरती पुन्हा अन्याय होणार नाही ही अपेक्षा आहे. यूज अँड थ्रो ही उद्धव ठाकरेंची नीती असल्याचा टोला हाणला. एक गोष्ट आहे की सातत्याने टोमणे मारायला लागलं तर त्याच्यामधली मजा सुद्धा निघून जाते. एक चांगली घटना घडते, दोन भाऊ एकत्र येत आहेत, आम्ही ते चांगल्या स्पिरिटमध्ये घेतो. शेवटी अन्याय झाला म्हणून राजसाहेब बाहेर पडलेले होते. आता परत एकत्र आल्यानंतर त्यांच्यावर पुन्हा एकदा अन्याय होणार नाही अशी अपेक्षा करूया. काही जण फेकून द्यायचं ही त्यांची स्वतःची नीती आहे. मी स्वतः त्यांच्याबरोबर होतो. ज्यावेळेला राणेसाहेबांशी लढा द्यायचा होता त्यावेळेला माझा वापर झाला. त्याच्यानंतर त्यांनीसुद्धा यूज अँड थ्रो केलेला आहे. मला अनेक लोकांनी सांगितलं होतं की त्यांच्याबरोबर जाऊ नका, ते यूज अँड थ्रो करतात आणि त्याच्यामुळे मी ह्याचा अनुभव स्वतः घेतलेला. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल आदर असल्यामुळे अधिक काही बोलणार नाही. परंतु यूज अँड थ्रो ही त्यांची नीती आहे. आणि अनाजी पंतांची तुलना देण्याऐवजी पेशव्यांची सुद्धा तुलना करता आली असती. राज्याच्या प्रमुखाला अनाजी पंत म्हणणं हा त्या पदाचा अपमान आहे आणि तो कदापिही फडणवीस साहेबांचा होता कामा नये असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. आणि कोणी म्हणजे आता नव्याने शिकवण्याची वेळ आली आणि ते राजसाहेब त्यांना शिकवतील अशी अपेक्षा करूया. कारण आजपर्यंत त्यांना मतं जी गेल्या 2 इलेक्शनमध्ये मिळाली ती फतव्याची मतं आहेत. आता तरी फतव्याच्या मतावर ते अवलंबून राहिले नाही तरच हिंदुत्व, नाही तर फतव्याच्या मतावर काँग्रेस कधीपासून अवलंबून आहे. आणि त्याच्यामुळे काँग्रेसची जी काय एक अधोगती झाली ती हे जे त्यांचं राजकारण आहे की समाजामध्ये फूट पाडायची आणि त्याच्यावर राज्य करायचं, ही नीती काँग्रेसची नीती आहे. आणि महात्मा गांधींनी सुद्धा सांगितलेलं होतं की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काँग्रेस पक्ष विसर्जित करा. तो विसर्जित केला नाही, त्याचे परिणाम पुढच्या काळामध्ये काँग्रेसला भोगावे लागले आणि आज ते सत्तेच्या बाहेर गेलेले आहेत. आनंदाच्या प्रसंगी वाईट बोलण्याचं टाळा. एकनाथ शिंदे साहेबांनी जो बाळासाहेबांचा विचार आहे हा कायम ठेवलेला आहे. तुमच्याबरोबर आल्यानंतर सुद्धा राजसाहेब हा विचार कायम ठेवतील असा आम्हाला विश्वास आहे. तुम्ही त्या विचारापासून दूर गेला म्हणून सगळे आमदार तुम्हाला सोडून गेले. तुम्ही काँग्रेसबरोबर गेला, तुम्ही सोनिया गांधींच्या बरोबर गेला. बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं की ज्या दिवशी मला काँग्रेसबरोबर जाण्याची पाळी येईल त्या दिवशी मी माझं दुकान बंद करेन. याचा अर्थ मी माझा एक वेळ पक्ष बंद करेन, परंतु काँग्रेसबरोबर जाणार नाही. ही जी बाळासाहेबांची भूमिका होती ही आता प्रत्यक्षात आणली जाते की नाही हे लवकरच कळेल. काँग्रेस आणि तुम्ही एकत्र राहिला तर मग बाळासाहेबांच्या भूमिकेला तुम्ही छेद दिला असाच अर्थ होईल. राजसाहेबांच्या येण्याने निश्चितपणे आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्यावेळेला मनसेची स्थापना झाली त्यावेळेला शिवसेना 60वरून 40वर गेली आणि राजसाहेबांचे 20 कॅन्डिडेट निवडून आले. पुन्हा एकदा 60-65वर जायला काही हरकत नसावी. आम्हाला सुद्धा आनंद होईल की शेवटी उभाटा आता होईना, शिवसेनेचाच एक भाग आहे, टिकून राहायला पाहिजे असं आम्हाला वाटतं. पण आम्ही आता स्वतंत्र आहोत, आम्ही बाळासाहेबांच्या विचाराबरोबर आहोत, आम्ही बाळासाहेबांच्या विचाराबरोबर राहणार. मूळ पक्ष आणि पक्षाचे कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत. तुम्ही तुमच्या मतामधून फतव्याची मतं वजा करा. किती मतं तुमच्याकडे राहिलेली आहे तुम्हाला स्वतःला कळेल. म्हणून जर तुम्हाला मनसेची गरज लागली, नाहीतर मनसेने तुम्हाला बिनशर्त पाठिंबा देऊ केलेला होता त्यावेळेला तुम्ही तो घेतला नव्हता. त्याच्यामुळे आज किती टोमणे मारले तरी त्याच्याकडे दुर्लक्ष करणं हेच योग्य असं माझं स्वतःचं मत आहे. सावंतवाडीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या कार्यकर्त्यांनी फटाके लावून जल्लोष केला. यावेळी कार्यकर्त्यांनी राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्यावरती आनंद व्यक्त केला आहे.
सैनिकांचा, मनसैनिकांचा आणि तमाम महाराष्ट्रातील मराठी माणसांचा खऱ्या अर्थानं आनंदाचा दिवस आहे, आनंदाचा क्षण आहे. आणि त्याच्यामुळे आज सगळ्या ठिकाणी जल्लोष साजरा होतोय की खऱ्या अर्थानं दोन्ही भाऊ एकत्र आलेले आहेत आणि ही महाराष्ट्राची भविष्यातली एक चांगल्या दिशेने नांदी आहे. ह्या महाराष्ट्राचा विकासाच्या दृष्टीने एक नांदीचा दिवस आहे आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं आम्ही स्वतःहून सगळेजण शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील, मराठी माणसं असतील, एक ह्या महाराष्ट्राच्या एकजुटीसाठी आज जल्लोष साजरा करतो. आज खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्व मराठी जनतेसाठी एक आनंदाचा दिवस आहे, ऐतिहासिक दिवस आहे राजकारणाच्या दृष्टीने. आज आपण बघितलं असेल मुंबईमध्ये मराठी माणूस सगळा एकत्र झाला आणि त्याचीच पुनरावृत्ती आज इथे झालेली आहे. आणि मराठी माणूस यापुढे जर कोणी त्याच्या वाटेला गेलं तर कशा प्रकारे पेटून उठतो याचा एक आपण त्या मुंबईमध्ये अनुभव घेतला आहे. याच्या पुढे सुद्धा सगळ्यांनी लक्षात ठेवावं की मराठी माणसाच्या शेपटीवर पाय कोणी ठेवू नये. मुंबई गोवा महामार्गावरती जानेवारीत रविवारी पहाटेच्या सुमारास कोल्हापूरहून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रक रस्त्याच्या बाजूला असलेल्या बॅरिकेड्सच्या कठड्यावरती चढला. साधारणपणे 100 मीटरपर्यंत सदरचा ट्रक बॅरिकेड्स तोडत पुढे जाऊन थांबला. सुदैवानं चालकाला यात कोणती मोठी दुखापत झाली नाही. देवगडमधील मोहन प्रशालेत आषाढी एकादशीच्या निमित्तानं वारकरी दिंडी ही मोहन ग्रामपंचायत ते मोहन गावठणवाडी दरम्यान काढण्यात आली. आषाढी एकादशीच्या निमित्तानं हायस्कूलचे विद्यार्थी मोठ्या उत्साहाने आणि विविध वारकरी वेशभूषेत सहभागी झाले होते.
न्यू इंग्लिश स्कूल ओरोस या प्रशालेत भात लावणीचं प्रात्यक्षिक देण्यात आलं. पाहूयात. नमस्कार, माझं नाव शंकर श्रीपद गुरव आहे. आमच्या शाळेचं नाव न्यू इंग्लिश स्कूल आहे. न्यू इंग्लिश स्कूल ओरोस आहे. आमच्या शाळेत अनेक उपक्रम घेतले जातात. आम्ही शेतीमध्ये खूप उत्पादन केले आहेत. जसे आमच्या परसबागेमध्ये आम्हाला प्रथम क्रमांक जिल्ह्यातून मिळाला आहे. आमच्या बागेत आम्ही अनेक झाडे लावत असतो, जसे भोपळा, कलिंगड, वाली, भेंडी इत्यादी. आमच्या शाळेत फळझाडं देखील आहेत, जसे नारळाची 50, सुपारीची 100, बांबूची 150, आवळा, साग, काजू, आंबा इत्यादी अनेक झाडं आहेत. आम्हाला प्रशिक्षण देण्यासाठी, शेतीविषयी अनेक माहिती देण्यासाठी आम्हाला दळवी सर लाभले आहेत. ते आम्हाला अनेक सल्ले देतात. शेतीविषयी कसे करावे, कोणकोणते फायदे, कोणकोणते त्याचे नुकसान होतात, ते सर्व आम्हाला सांगतात. आणि आमचं हे शेवटचं वर्ष आहे. आम्ही सलग 3 वर्ष शेती केली आहे आणि ॲज अ शेवटची बॅच म्हणून आम्ही काहीतरी चांगलं करायचं ठरवलं आहे शाळेसाठी शेतीविषयी. धन्यवाद. मतदान कसं करावं, EVM मशीन कशी असते, मतदान बूथवर गेल्यावर शासकीय यंत्रणा कशी काम करते याचा अनुभव न्यू इंग्लिश स्कूल ओरोसच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी घेतला. मी शाळेची रिस्पॉन्सिबिलिटी चांगल्या प्रकारे हँडल करेन. स्कूल स्पोर्ट्स आणि कल्चरल ॲक्टिव्हिटीसाठी हेल्प करेन. मी दुसऱ्या उमेदवारांसारख्या खरोखरच विविध गोष्टींचे आश्वासन देऊ शकतो, पण तुम्ही त्यासाठी खूप हुशार आहात. ह्या शाळेचे मला शेवटचे वर्ष आहे. मला असं आहे की सर्वजण स्वतःला आणि या शाळेला सर्वोत्तम आवृत्ती बनवण्यासाठी एकत्रित आपण काम करू आणि सर्व समस्या सोडवण्याची वचन देतो. धन्यवाद. पाटील आहे. मी शाळेच्या मराठी उपाध्याय. माझा वोटिंग क्रमांक 3 हा आहे. तर तुम्ही सगळ्यांनी बहुमताने मला विजय करा. मी शाळेसाठी चांगले कामे आणि स्पोर्ट्स आणि जे असतील त्यात जास्त लक्ष देईन आणि तुमची ज्या समस्या किंवा प्रॉब्लेम असतील ते मी सोडवण्याचा प्रयत्न करेन. माझे नाव राखी आणि मालवे. मी शाळेच्या मुख्यमंत्री या पदासाठी उभी राहिले आणि माझा वोटिंग क्रमांक 4 आहे. तर तुम्ही सर्वांनी मला बहुमताने विजयी करा. मी जर मुख्यमंत्री झाले तर मी मुलांच्या समस्या सोडवेन आणि
काय नाही. माझे नाव पियुषा सुनील राणे. मी शाळेच्या मुख्यमंत्रीपदी यासाठी उभी राहिली आहे. माझा वोटिंग क्रमांक 1 नंबर आहे. तुम्ही मला तुमचं मत द्या. मी शाळेसाठी चांगलं काम करेन. तुमच्या सगळ्या समस्या सोडवेन. क्लोज करायचा. क्लोज केल्यानंतर आता आपण रिझल्ट बघूया. पियुषा 3 दिलीत आपण, पुष्करला 3 दिलीत, एक 4 न बघता दिलं ते आणि याला 3 झाले. आलं लक्षात? प्रत्येकाने आपण दिलीत किती खाली नमस्कार, माझे नाव वेदांत मारुती गुंज. मी न्यू इंग्लिश स्कूल ओरोस बुद्रुक या प्रशालेत शिकतो. या प्रशालेत आज सार्वत्रिक निवडणूक हा प्रकल्प सुरू आहे व आमच्या प्रशालेत डिजिटल मतदान आज साकार होत आहे. डिजिटल मतदान कसे असते, त्याची प्रक्रिया कशा प्रकारची असते ते आम्हाला समजले आणि यावर्षी प्रशालेमध्ये डिजिटल मतदान होत असल्याने त्याची प्रक्रिया आम्हाला समजत आहे आणि आमची शाळा दरवर्षी असे नवनवीन प्रयोग करत असते आणि आम्हाला नवनवीन शिकायला मिळते व आमचा हा अनुभव खूप अविस्मरणीय आहे. धन्यवाद. या निमित्ताने आपल्या शालेय स्कूल कमिटीमधले सदस्य श्री सुभाष मांगोळकर उपस्थित आहेत, तसेच संजय लाड उपस्थित आहेत. त्यांचंही आम्ही आता गुलाबपुष्प देऊन स्वागत करतो. स्कूल प्रशालेमध्ये वर्षा सतत दरवर्षी वेगवेगळे उपक्रम होत असतात आणि त्याचाच भाग म्हणून यावर्षी आमची सुरुवात सुद्धा अशीच झालेली आहे. आज सुद्धा आपण या ठिकाणी ही निवडणूक जी आहे शालेय मंत्रिमंडळाची त्याचा आज सुरुवात झालेली आहे आणि त्याचं उद्घाटन सुद्धा झालेलं आहे. आपला हा कार्यक्रम सुरू होणारच आहे. त्यानंतर या कार्यक्रमानंतर आपला शेतीचा
बांधावरची शेती हा भाग होणार आहे आणि त्यानंतर शेतीविषयक वृक्षारोपण एक बेड प्रत्येक मुलगा लावणार आहे आणि त्याची सुद्धा आज होणार आहे. असे आपले दरवर्षी सतत उपक्रम होत आहेत आणि आपली ही निवडणूक खास वेगळे पद्धतीने सुरू केलेली आहे. मोबाईलद्वारे उपयोग करून त्या ठिकाणी मुलांना एक वेगळा समजावं त्याचा भाग हा त्याचा हेतू आहे. यशराज मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्र शासनाच्या महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा आणि प्रधानमंत्री आयुष्यमान भारत योजनेचा शुभारंभ माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आला. सावंतवाडी तालुक्यातील मळेवाड कोंडुरे देऊळवाडी येथील प्रभाकर मुळीक या शेतकऱ्यावर बिबट्यानं हल्ला केला. यात ते गंभीर जखमी झाले. एकूण 4 जण यात जखमी असल्याची प्राथमिक माहिती मिळते. पाहूयात. सावंतवाडी तालुक्यातील मळेवाड कोंडुरे येथील शेतकऱ्यांवरती बिबट्यानं हल्ला केला. यात 4 शेतकरी गंभीर जखमी झाले आहेत. मळेवाड प्राथमिक उपकेंद्रात प्रथमोपचार करून त्यांना अधिक उपचारांसाठी गोवा बांबोळी येथे पाठवण्यात आलंय. घटनास्थळी उपवनसंरक्षक, वनविभाग कर्मचारी, पोलीस दाखल झाले आहेत. मळेवाड येथील बिबट्याच्या हल्ल्यात प्रभाकर राऊळ, सूर्यकांत सावंत, पंढरी आजगावकर, आनंद न्हावी हे 4 शेतकरी गंभीर जखमी झाले. अधिक उपचारांसाठी त्यांना गोवा बांबोळी येथे रवाना करण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच उपवनसंरक्षक निलेश शर्मा मळेवाड येथे रवाना झाले आहेत. मळेवाड येथील प्रभाकर मुळीक यांच्या घरामागे कुत्रा व मांजराला आपला भक्ष्य करण्यासाठी बिबट्या आला होता. मुळीक यांना घराच्या मागच्या बाजूला कोणाची तरी चाहूल लागल्यानं त्यांनी दरवाजा उघडला असता त्यांच्यासमोरच बिबट्या दिसला. यावेळी बिबट्यानं मुळीक यांच्यावरती हल्ला चढवत पंजाचा मारा केला. यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. मुळीक यांनी आरडाओरडा करताच बिबट्यानं तिथून पलायन केलं. त्यानंतर जखमी मुळीक यांना उपचारासाठी मळेवाड येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात हलवण्यात आलं. याच दरम्यान देऊळवाडी येथील सूर्यकांत सावंत यांच्यावरती बिबट्यानं हल्ला चढवत त्यांना ओढून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र ग्रामस्थांनी त्यांना बिबट्याच्या तावडीतून सोडवलं. यावेळी त्या ग्रामस्थांमधील पंढरी आजगावकर, आनंद न्हावी यांना बिबट्यानं जखमी केलं. या घटनेची माहिती वनविभागाला देण्यात आली. त्यानंतर वनविभागासह रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली. दिवसाढवळ्या भरवस्ती देऊन बिबट्यानं हल्ला केल्यानं या परिसरात भीतीचं वातावरण आहे. मुळीक यांच्या घरामागील बागेत 4ही बाजूला पावसाचं पाणी साचलं असल्यानं बिबट्याच पाण्यातून बागेबाहेर जाणं कठीण आहे. त्यामुळे तो बागेतच असावा असा अंदाज स्थानिक ग्रामस्थांनी वर्तवला आहे. वनविभागानं बिबट्याला जेरबंद करावं अशी मागणी केली जात आहे. वैभववाडी येथील श्रुती सुतार या तरुणीनं आपल्या कलेच्या माध्यमातून चक्क गंधगोळीवरती विठ्ठलाची प्रतिमा कोरली. ही कलाकृती साऱ्यांनाच भावली आहे. वैभववाडी तालुक्यातील गडमड गावातील श्रुती सुतार या प्रतिभावान चित्रकारिणीने आपल्या हातानं आणि मनातील भक्तीनं एक अद्भुत कलाकृती साकारली आहे. अवघ्या 6 सेंटीमीटर उंचीची आणि 1 सेंटीमीटर रुंदीच्या गंधगोळीवरती विठ्ठल प्रतिमा कोरली आहे. चंदन उगाळण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या गंधगोळीवर श्रुतीने विठ्ठलाची मनमोहक प्रतिमा इतक्या कुशलतेनं कोरली की पाहणारे थक्क होतात. या छोट्याशा गंधगोळीवर विठ्ठलाचं ते लोभस रूप, त्याचे ते विटेवरील उभे ठकलेले स्वरूप श्रुतीने अगदी हुबेहूब साकारलंय. विठ्ठलाची निस्सीम भक्ती करणारा प्रत्येक वारकरी देहभान विसरून एकादशी उत्सवात सहभागी होतो. याचाच प्रत्यय वैभववाडी तालुक्यातील नादवडे या गावी आला. एकादशी महोत्सवानिमित्त आलेल्या हजारो भाविकांनी मंदिराशेजारी घातलेलं रिंगण डोळ्यांचं पारणं फेडणारं होतं. पाहूयात.
हाती टाळ, खांद्यावरती विणा, मुखात विठ्ठल नामाचा गजर करत हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत नादवडे येथे आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा पार पडला. पाहूयात. वळवंटी चंद्रभागेच्या काठी गाव मांडला, वळवंटी चंद्रभागेच्या काठी गाव मांड यावी. हरि ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला. गजर हरी नामाचा देणारो विला. नांदेड केंद्र शाळेतील या छोट्या चिमुकल्यांची आज या ठिकाणी विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये ही वारी आलेली आहे. त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व माझ्या शिक्षक माता भगिनींचं मी मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. सर्व माता भगिनींचं, या माझ्या शिक्षक भगिनींचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या हिंदू संस्कृतीचं वैभव आणि त्यांना वारकरी संप्रदायाची एक जाण करून देण्यासाठी या देवशयनी आषाढी एकादशीच्या निमित्तानं या शाळेच्या चिमुकलांनी सालाबादप्रमाणे आपली आषाढी दिंडी या ठिकाणी वारकरी दिंडी काढलेली आहे.
नादवडे विठ्ठल रखुमाई मंदिरासाठी भरघोस निधी देणार असं आश्वासन पालकमंत्री नितेश राणेंनी दिलंय. पाहूयात. आज आषाढी एकादशीच्या या निमित्ताने सालाबादप्रमाणे मी दरवर्षी माझ्या मतदारसंघाच्या विविध आषाढी एकादशीच्या दर्शनासाठी आमंत्रणाच्या निमित्ताने जात असतो. विठ्ठल रखुमाईचा आशीर्वाद घेतो आणि त्याच पद्धतीने आज आमच्या ह्या नादवडेमध्ये या वाडीमध्ये येऊन आमच्या सगळ्याच सहकाऱ्यांच्या बरोबर आणि आमच्या सगळ्याच ग्रामस्थांच्या आग्रहाखातीर आम्ही आवर्जून इथे आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहे. आणि दरवर्षी जसं एक भक्तिमय वातावरण ह्या निमित्ताने पाहायला मिळतं. नुसतं आमचे सिंधुदुर्गाचे नाही पण मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईवरून आमचे चाकरमानी पण इथे मोठ्या प्रमाणाने जिल्ह्यात येतात आणि ह्या उत्सवामध्ये सामील होतात. आणि त्याचमुळे पूर्ण जिल्ह्यामध्ये गावागावामध्ये एक भक्तिमय वातावरण पाहायला मिळतं ना अनुभवायला मिळतं. साहेब, आपण पाहिलं तरी कोकणातलं पंढरपूर म्हणून ओळखलं जाऊ लागलेलं आहे. या देवस्थानासाठी तुमच्या पालकमंत्रीकडून तुमच्याकडून काय विशेष पॅकेज किंवा काही इकडे नवीन विकास योजना आपण जाहीर करणार? त्यासाठी आमचे भारतीय जनता पक्षाचे आमचे मंडळाध्यक्ष आणि या भागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य आमचे नकाशेजी आणि पूर्ण इकडचं जे मित्रमंडळ आहे किंवा देवस्थान मंडळ आहे त्यांनी काही मागण्या आमच्यासमोर केलेल्या आहेत. रस्त्यापासून सुशोभीकरणापासून सगळ्याच विषयाची मागणी माझ्याकडे केलेली आहे आणि त्याप्रमाणे येणाऱ्या जिल्हा नियोजन निधीमध्ये त्या पद्धतीची तरतूद करण्याची शब्दही आणि जबाबदारीही मी घेतलेली आहे. जेणेकरून जे काही मोठ्या प्रमाणामध्ये इथे भक्त येतात त्यांना कमीतला कमी त्रास झाला पाहिजे, त्याच्यासाठी सुखसोयी इथे असल्या पाहिजे आणि त्याचसाठी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या भागाच्या विकासाची जबाबदारी माझी असेल आणि त्या दृष्टिकोनातून मी पावलं उचलायला सुरू केलेली आहे. प्रति पंढरपूर सावंतवाडीत आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
कृपा या शहरावर राहिलेली आहे, माझ्या मतदारसंघावर राहिलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रावर राहिलेली आहे. नेहमी मी पंढरपूरला असतो आषाढी एकादशीला. या खेपेला ठरवलं अगोदर 2 दिवस पंढरपूरला जायचं आणि आपल्या सगळ्या नागरिकांच्या बरोबर या सोहळ्यामध्ये सामील व्हायचं. आणि हे जवळजवळ 300 वर्ष जुनं विठ्ठल मंदिर आहे, हे सावंतवाडीची शान आहे आणि अनेक लोक भक्तिभावाने इथे येत असतात. भाऊ मसूरकरनी याचं तपश्चर्या केली, त्यांनी एक नवीन भक्तिमार्ग लोकांना दाखवला आणि आजसुद्धा अखंडपणे नामस्मरण या विठ्ठल मंदिरमध्ये चालू असतं. आणि निश्चितपणे ज्यावेळेला आपण अखंड नामस्मरण करतो त्यावेळेला एक वेगळं तेज या मंदिरामध्ये प्राप्त होत असते आणि श्रीदेवी विठोबा आणि रुक्मिणीचे आशीर्वाद, श्रीदेवी रुक्मिणीचे आशीर्वाद हे सर्व नागरिकांपर्यंत पोचत असतात. टेकामीची भक्तमंडळी करत असतात, सातत्याने काकड आरती करतात आणि अखंडपणे सर्व जे काही नामस्मरण असतं या मंदिरात चालू असतं. त्याच्यामुळे या प्रत्येकाचा सारखा अभिमान हा सावंतवाडी शहराचा आहे, सुपुत्र म्हणून मला आहे आणि हे असंच कायम ठेवावं अशी मी ईश्वराने प्रार्थना करतो. प्रतिपंढरपूर सावंतवाडीत आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पहाटे काकड आरती, विठ्ठल रखुमाईला दह्या दुधाचं स्नान घालून सोहळ्यास प्रारंभ झाला. प्रतिपंढरपूर सावंतवाडीत आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पहाटे काकड आरती, विठ्ठल रखुमाईला दया दुधाचं स्नान घालून सोहळ्यास प्रारंभ झाला. शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब, संजना परब यांना श्रींच्या पूजेचा मान मिळाला. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांची यावेळी विशेष उपस्थिती होती. दिवसभर विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमांची मांदियाळी विठ्ठल मंदिरात होती. विठूनामात सावंतवाडी नगरी दुमदुमून गेली होती. प्रतिपंढरपूर मानल्या जाणाऱ्या सावंतवाडी विठ्ठल रखुमाई मंदिरात आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आषाढी स्नान पूजेचा मान यंदा शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब, संजना परब यांना प्राप्त झाला. कन्या वैष्णवी परब उपस्थित होती. पहाटे काकड आरतीनं उत्सवाला प्रारंभ झाला. त्यानंतर विठ्ठल रखुमाईला दह्या दुधाचं स्नान विधी पुरोहितांच्या मंत्रोच्चारात पार पडलं. सकाळपासूनच विठ्ठलाच्या दर्शनासाठी भक्तांनी मोठी गर्दी मंदिरात केली होती. दुपारी अभंग, भक्तिगीत, भजनाचे कार्यक्रम झाले. दिवसभर विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमांची मांदियाळी होती. विठूनामाच्या गजरात सावंतवाडी नगरी दुमदुमून गेली होती.
पालकमंत्री नितेश राणे यांनी वाद निर्माण होऊ दिले नाहीत. एकत्र काम केल्यास पर्यटनाचा विकास होईल. त्यांनी सकारात्मक दृष्टिकोन दाखवलाय असं मत दीपक केसरकर यांनी व्यक्त केलंय. नितेश राणेंच्या वक्तव्यावर त्यांनी उत्तर दिलंय. पाहूयात. निश्चितपणे मला सांगायचं की एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड हा राणे साहेबांनी नेहमीच दाखवलेला आहे आणि त्याच्यामुळे हल्लीच जी काय एक कार्यक्रम झाला त्या ठिकाणी नौदलाने आपल्याला जी नौका दिलेली आहे ते बुडवण्याचा कार्यक्रम झाला त्यावेळेस त्याच्यामधून वाद निर्माण होण्याची शक्यता होती, पण तिथं त्यांनी समजूतदारपणा दाखवला. आता नवीन ॲक्वेरियम हे देवगडला होतं आहे आणि ज्या ठिकाणी कोरल्स आहेत त्याच ठिकाणी बोट बुडवली जाणार आहे. म्हणजे ही सुद्धा त्यांच्या समजूतदारपणाचं लक्षण आहे आणि असं जर एकत्र येऊन सगळ्यांनी काम केलं तर पर्यटनाचा विकास व्हायला वेळ लागणार नाही. मी पूर्वीपासून सांगतो की कुठल्याही जिल्ह्यामध्ये 2 जेल नाही आहे आणि सिंधुदुर्गमध्ये क्राईम रेट एवढा कमी आहे की जे ओरसचं जेल आहे ते जिल्ह्यातल्या सगळ्या कैद्यांना पुरेसं आहे. हे एक ऐतिहासिक जेल आहे ज्याला 150 ते 200 वर्ष झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी जर पर्यटकांना सुद्धा बघायचं असतं की आतमधून जेल कसं असतं, त्याच्या सिस्टम्स कशा असतात. तुम्ही जर असं आपण असा एक उपक्रम सुरू केला की पर्यटक येत आहेत तर त्यांना जाऊन अटक वॉरंट द्यायचं, पकडून जेलमध्ये न्यायचं, एक दिवशी जेलमध्ये त्यांना जेवण द्यायचं, संध्याकाळी कोर्टाची जशी ऑर्डर देते की जेलमधून रिलीज करा तशी ऑर्डर नेऊन त्यांना द्यायची आणि मग त्यांना तिथून सोडायचं. हा एक वेगळा अनुभवसुद्धा याच्यामधून घेता येईल. अशा तऱ्हेचं केलं तर तसं घडवणारं पहिलं जेल पर्यटन हे सिंधुदुर्गमध्ये होऊ शकेल असं मला वाटतं. आज एक अपघात दुर्दैवाने झाला आहे पण त्या अपघातामधून एक चांगलं असं घडलं की ते सगळेच्या सगळे कैदी हे आज ओरसला ट्रान्सफर झालेले आहे. त्याच्यामुळे ओरसला एवढे कैदी राहू शकतात की नाही कम्फर्टेबली याची सरकारने खात्री करावी. हे जेल डिनोटिफाय करावं आणि पर्यटनासाठी त्याचा वापर व्हावा. कारण सावंतवाडी ही एक सांस्कृतिक राजधानी आहे जी भोसले कुटुंबियांच्या संस्थांचं ते हेडक्वार्टर होतं, तर त्याचं महत्त्व तसंच राहिलं पाहिजे. तर असे अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम सावंतवाडीला सुरू झाले पाहिजेत. तर मग मुख्यालयाच्या बाबतीतला जो लढा देताना अनेक लोकांनी त्याग केलेला आहे. मुख्यालय जरी होऊ शकलं नाही तर एक सांस्कृतिक राजधानी म्हणून सावंतवाडीचं महत्त्व निश्चितपणे वाढेल असं मला वाटतं. महाराष्ट्रात मारामाऱ्या भांडणं नको अशी अपेक्षा आहे. मराठीच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची तडजोड झालेली नाही असं मत शिवसेना प्रवक्ते दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. मराठीच्या बाबतीत तडजोड झाली आहे कुठे? मराठी 10वीपर्यंत कंपल्सरी होती, आता 12वीपर्यंत कंपल्सरी होणार आहे. लवकरच त्याचा ॲक्ट अमेंड होईल. मराठी भाषेमध्ये इंजिनिअरिंगचं ट्रेनिंग सुरू झालेलं आहे. मराठी भाषा धोरण जाहीर झालेलं आहे ज्याच्यामध्ये त्यांना अपेक्षा होती की सरकारी कार्यालयामध्ये गेल्यानंतर मराठीमध्ये बोलावं. तर जो महाराष्ट्राचा नागरिक आहे त्याला मराठीमध्ये बोलणं आता कंपल्सरी केलेलं आहे आणि मराठीमध्ये नाही बोलले आणि अधिकाऱ्यांनी जर रिस्पॉन्ड केलं तर त्या अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई करण्याची तरतूद ही मराठी भाषा धोरणामध्ये आहे. आंतरराष्ट्रीय मराठी संमेलनं आम्ही सुरू केली. जगभरातले मराठी लोक आता एकत्र आलेले आहेत. जे बृहन महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर राहतात त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत. सीमा भागासाठी मराठीच्या योजना आणलेल्या आहेत. ते ज्या उद्धव साहेबांबरोबर आज गेले ते मुख्यमंत्री असताना मराठीची 4ही प्रमुख कार्यालय ही मुंबईतून बाहेर काढून नवी मुंबईला नेण्याचं निश्चित झालं होतं आणि तसे आदेशसुद्धा निघालेले होते. मी मराठी भाषेचा मंत्री झाल्यानंतर ते रद्द केलं आणि वाशीची जी जागा आमची नवीन होते त्याच्यामध्ये साहित्यिकांची राहण्याची व्यवस्था केली. भव्य मराठी भाषा भवन बांधून आमची 4ही जी मराठीची कॉर्पोरेशन्स आहेत ही त्या ठिकाणी आणण्याची व्यवस्था केली. त्या ठिकाणी मराठीच्या गॅलरी असतील आणि म्हणून एवढी छोटीशी इमारत बांधण्याऐवजी सगळ्यात मोठी जी इमारत असेल मरीन ड्राईव्हवरची ती मराठी भाषाची असेल याचा मला अभिमान आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. मळेवाड कोंडूर येथील शेतकऱ्यांवर बिबट्याचा हल्ला. वीज वितरणच्या कारभारामुळे शेतकऱ्याला जीव गमवायची वेळ. आणि नादवडे विठ्ठल रखुमाई मंदिरासाठी भरघोस निधी देणार पालकमंत्री नितेश राणेंचं आश्वासन. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.